नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बुलेटिनकडे वळण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता वळूया बुलेटिनकडे. सुमारे 250 प्रवाशांसह इस्रायल विमान एलने सोमवारी पहाटे फक्त एका इंजिनसह गोवा दाभोळी विमानतळावर आपत्कालीन लँडिंग केले. बोईंग 787 फ्लाईटच्या पायलटला इंधन गळतीचे सूचक दिवे दिसले आणि प्रोटोकॉलनुसार प्रभावित इंजिन बंद करावे लागले आणि आपत्कालीन लँडिंगची मागणी केली. परराष्ट्र मंत्रालयाने अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि भारत सरकारच्या नियमानुसार प्रत्येक प्रवाशाची RT-PCR चाचणी केल्यानंतर प्रवासी आणि क्रू यांना जवळच्या हॉटेलमध्ये एक रात्र घालवण्याची परवानगी दिली. माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचे पुत्र उत्पल पर्रीकर यांनी आगामी विधानसभा निवडणूक पणजी मतदारसंघातून लढविण्याचा निर्धार केला आहे. त्यांनी या मतदारसंघातील लोकांच्या भेटीगाठी घेण्यासही सुरुवात केली आहे. यंदा उशिरा का होईना आता डिचोलीत झेंडू फुलांचे मळे केशरी पिवळ्या फुलांनी पूर्ण बहरले असून दिवाळी सणाला स्थानिक मळ्यांनी फुललेली झेंडूंची फुले उपलब्ध होणार आहेत. दसऱ्याला नाही तरी आता दिवाळीला फुले मिळणार असल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहे. मरड मापसा येथील एका खेळण्याच्या दुकानाला पहाटे आग लागून सुमारे 10 लाखांचे नुकसान झाले. आगीत खेळण्याबरोबरच फर्निचरचेही मोठे नुकसान झाले. ऐन दिवाळीच्या पुढे या दुकानाला आग लागल्याने मोठे नुकसान दुकान मालकाचे झाले आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.